95 गावातील शेतकऱ्यांची जमीन घेऊन अनेक प्रकल्प सिडकोने उभारले, मात्र आता गरजेपोटी बांधलेल्या घरांच्या बाबतीत सिडको आणि राज्य शासनाने घेतलेला निर्णय अन्यायकारक आहे। त्यामुळे या भूमीची मालकी हक्क असलेल्या प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र सिडकोने लादलेल्या निर्णयाच्या विरोधात असून येथील प्रकल्पग्रस्त स्वतःच्या मालकीच्या भूमीत भाडेपट्ट्याने राहणार नाही असा इशारा माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी गुरुवारी बैठकीत दिला। तसेच प्रकल्पग्रस्तांच्या हक्कासाठी 24 जूनच्या नियोजित आंदोलनाप्रमाणे या विषयावरही आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला। महात्मा ज्योतिबा फुले सभागृहात लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या बैठकीस समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, भाजपचे तालुकाध्यक्ष अरुण शेठ भगत, समितीचे संतोष केणे, JD तांडेल, दशरथ भगत, राजाराम पाटील, 27 गाव समितीचे अध्यक्ष नंदराज मुंगाजी, रुपेश धुमाळ, नगरसेवक मनोज भुजबळ, मनोहर म्हात्रे, युवा नेते दशरथ म्हात्रे, राजेश गायकर, विनोद म्हात्रे, प्रभाकर जोशी तसेच पदाधिकारी आणि प्रकल्पग्रस्त मोठ्या संख्येने उपस्थित होते। लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समितीने सातत्याने केलेल्या आंदोलनाने जागे झालेल्या सिडको आणि राज्य शासनाने प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटी बांधलेल्या घरांसंदर्भात नुकताच एक शासन निर्णय घेतला आहे, मात्र तो निर्णय प्रकल्पग्रस्तांच्या हिताचा नसून सिडको आणि शासनाच्या हिताचा आहे। एक अर्जाचा नमुना प्रकल्पग्रस्तांनी भरून द्यावा असे आवाहन सिडकोतर्फे करण्यात आले आहे, मात्र निर्णय करताना प्रकल्पग्रस्त संघटना आणि त्यांच्या प्रतिनिधींकडून सूचना न मागवता हा निर्णय प्रसिद्ध केला आहे, त्यामुळे पुन्हा एकदा सिडकोने प्रकल्पग्रस्तांच्या हक्कांविरोधात डाव रचला आहे। प्रकल्पग्रस्तांच्या 250 मीटर बाहेरील बांधकामांचे काय होणार याचे उत्तर सिडकोकडून अनुत्तरित आहे। त्याचबरोबर प्रत्येक गावची भौगोलिक सीमा वेगवेगळी आहे, काही गावे महामार्ग किंवा खाडी लगत आहेत, तेथे एकाच दिशेस 250 मीटरपेक्षा जास्त बांधकाम वाढलेली आहेत। त्या गावातील प्रकल्पग्रस्तांच्या बांधकामांचे काय, प्रकल्पग्रस्तांच्या व्यावसायिक गाळ्यांचे काय, मालकी हक्काची मालमत्ता सोडून प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी ती भाड्याने नाव्यावर करण्याची संमती सिडकोकडे का मागावी, बांधकामे नियमित करण्याचा दर हा शेतकऱ्यास जमिनीस मिळालेला अधिक दर सिडको डेव्हलपमेंट चार्ज एवढाच का नसावा, बांधकामे नियमित करीत असताना भूखंड पात्रतेची माहिती कशासाठी मागवली जात आहे, असे अनेक प्रश्न या बैठकीत उपस्थित झाले आहेत। शासन निर्णयात प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत सिडको आणि पर्यायाने शासनाची उदासीनता उघड झाली आहे, त्या अनुषंगाने सिडकोला आणि शासनाला लेखी पत्र देण्यात येणार असल्याचे या बैठकीत सांगण्यात आले। तसेच हक्कासाठी लढणार, इतिहास घडवणार असा समज वजा इशारा या बैठकीतून सिडको आणि राज्य शासनाला देण्यात आला आहे। पुढे बोलताना लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सांगितले की नवी मुंबई विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव लागलेच पाहिजे हा आपला एक प्रमुख लढा आहे। 95 गावातील लाखो प्रकल्पग्रस्त आणि त्यांची लाखो घरे आहेत, अनेकांची 5-5 एकर जागा सिडकोने संपादित केली आहे। घरे नियमित करण्यासाठी भरमसाठ रक्कम सिडकोकडून आकारली जाणार आहे। प्रकल्पग्रस्तांची एवढी जागा घेऊनही जर प्रकल्पग्रस्त भाडे तत्वावर राहण्यास सक्ती करत असाल तर ते आम्हाला कदापिही मान्य नाही। विमानतळाला दिबा पाटील साहेबांचे नाव देण्यासाठी बॅनरवर सह्या करणारे महाविकास आघाडीचे स्थानिक नेते मागे हटले, आता प्रकल्पग्रस्तांच्या घरांच्या बाबतीतही मागे हटणार का असा सवाल उपस्थित करून प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित करण्याबाबत स्थानिक महाविकास आघाडीच्या नेत्यांची काय भूमिका आहे हे जाहीर करा असे आव्हानही लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी दिले। तसेच 2015 साली तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरसकट बांधकाम नियमित करण्याचे आदेश दिले होते, याची आठवणही त्यांनी या बैठकीतून शासनाला करून दिली। घरे नियमित करण्याच्या आडून सिडको प्रकल्पग्रस्तांच्या मानगुटीवर बसण्याचा प्रयत्न करत असेल तर तो प्रयत्न हाणून पाडूया असे आवाहनही त्यांनी प्रकल्पग्रस्तांना या बैठकीतून केले। नो कॉम्प्रोमाइज, मला अनेकाने सांगितलं तुम्ही शिवसेनेचे उपनेते उपभक्त बाकी जाऊ द्या, अशा प्रकारचं नेतृत्व मी खूप आयुष्यात पाहिलं। मी जनता दलाचा तिकडे महाराष्ट्राचा जनसेनेचे महाराष्ट्राचा निवडणूक होते एका काळ, राष्ट्रवादी काँग्रेसचा तिकडे महाराष्ट्राचा उपाध्यक्ष होतो, अपघाताने शिवसेनेत आलो तिथे मला उपनेते पण देऊन टाकलं, मी काय मागत नाही कधी पद होणं पडलं,
आता ते उपनेतेपद घेऊन तरी काय करायचं? मला दिवानचं दावं आहे आणि दिवानशिवाय मला चेंज पडणार नाही. दिवानच्या बरोबर गेल्या अनेक वर्ष मी काम केलं. आणीबाणीच्या काळात देखील देवाबरोबर होतो. 1984 आंदोलनात देखील मी होतो. आणि मग अशा एक परिस्थितीमध्ये आम्ही दिवानचं नाव सोडून जर बाहेर गेलो तर लोक आमची देखील टिंगल टवाळे. आणि म्हणून या ठिकाणी मला नम्र विनंती करावीशी वाटते. आणि सर्वांचं एकच मत आहे की जसं विमानतळाचं नाव देवापल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळ व्हायला पाहिजे तशाच रीतीने आज अनेक वर्षाचे बरेचसे प्रश्न जे आहेत त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या नवी मुंबईतील 95 गावातील घरं रेग्युलाईज करण्याबाबतीतला आहे. आता ह्या बाबतीत सरकारने एक परिपत्रक काढलेलं आहे आणि 15 जूनपर्यंत तुमचे काय हे असतील ते कागदपत्र द्या वगैरे सांगितलेलं आहे. खरं तर हा विषय कागदपत्र देण्याचा नाही. हा गावागावात त्यांचे सरकारी अधिकारी जाऊन प्रत्यक्ष कुणाचं घर आहे आणि त्यात कोण म्हणजे साधारणतः किती बांधकाम आहे असं बघून तो रेग्युलाईज करण्याचा आहे. आणि त्याच्याकरता म्हणून हे त्यांनी मग सर्वे करताना तुमचं प्रत्यक्ष सर्वे करावी अशा प्रकारचं तुमची मागणी आहे. ड्रोन सर्वे करायच्याऐवजी प्रत्यक्ष सर्वे करावायची मागणी आहे. आणि ह्या बाबतीत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पनवेल उरणच्या नेत्यांनी जी काय मागणी केली होती तर त्या मागणीप्रमाणे झालं आहे का? ह्या सरकारनं जे जाहीर केलेला निर्णय जो आहे घरं रेग्युलाईज करण्याच्या बाबतीत तर त्या बाबतीत महाविकास आघाडीची अशीच होती का की आमची कागदं आम्ही तुम्हाला देऊ, ही कागदं ती कागदं, आमचा ड्रायव्हर कोणी राहत असेल, आमचा कोणी म्हणजे एखाद्यानं कसल्याकरता किराणा मालाचं दुकान काढलं असेल मग त्याला व्यापार तुम्ही समजणार का? राहत्या घरापोटी जा रेग्युलाईज करायचं तर हे जे घरं रेग्युलाईज करण्याचा प्रश्न आहे हा अतिशय मोठा आहे, जिवंत प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही आता सांगितलेलं आहे की आपण महाविकास आघाडींच्या आमचे अध्यक्ष जे आपले पाटील जे आहेत आपले ते त्यांना आम्ही आता सांगितलेलं आहे की तुम्ही आपल्या दशरथदादा पाटील की तुम्ही त्यांच्याकडनंसुद्धा सूचना घ्या कारण हे सर्वपक्षीय समितीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत मला नाही वाटत का त्यांच्या आणि मागण्या आमच्या वेगळ्या असतील म्हणून. आणि त्याच्यातून त्यांचं जर समाधान झालं असेल तर काय त्यांनी कुठल्या गोष्टी मान्य केल्यात महाविकासाठी ते आम्हाला समजावं. कारण त्यांनी मंत्र्यांच्याबरोबर बैठक घेतली होती, तिथे ज्या मागण्या केल्या होत्या त्या ह्या परिपत्रकामध्ये जे घरेलू त्यांनी काढले आदेश त्याच्यात पूर्ण झाल्यात का? आमच्या दृष्टीनं इथं सरसकट सर्व घरं ही रेग्युलाईज व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये कमर्शियल पण आली, राहती घरं झाली, स्वतः राहणारी असतील, आपल्यावर अवलंबून असल्यावर कोणी असतील ते असतील, एखाद्या वेळेला आपल्याला जमिनीचे पैसे शिडकोचे आले, प्लॉटचे पैसे आले, त्यामुळं 4-6 खोल्या कोणी बांधल्या असतील न त्यात भाड्याने दिले असतील तर ते सुद्धा एक उत्पन्नाचं साधन आहे, ती साधन आहे, ती सुद्धा एक गरज आहे. आणि अशा दृष्टीनं कुठल्या कारणाकरता बांधले काय नाही परंतु तिथे राहतोय. आज आपल्या कलमोलीमध्ये खारघरमध्ये सर्व ठिकाणी प्रत्येक ठिकाणी हे कुठले आपल्या महाराष्ट्रातले आणि देशातले सुद्धा काही लोक येऊन राहिलेले आहेत आणि त्यांनाही घरं द्यावं असं शिडकोनं अनेक ठराव मागं मंजूर केलेले आहेत. मग इथल्याच लोकांनी जर आता जी घरं बांधली स्वतः करता आणि आपल्या गरजेपोटी जे जे विविध गरजा बघून तर त्याप्रमाणे ती सर्वच्या सर्व घरं रेग्युलाईज करायला पाहिजेल. त्यापोटी कुठली 12.5% मधले प्लॉट कापले जाता नये आणि त्याच्याकरता मग ते बांधकामं तिथे जे ज्या जमिनीवर बांधले आहेत तिथे प्लॉट वजा करून चालणार नाही. आणि अशा पद्धतीने 15 तारखेपर्यंत 15 जूनपर्यंत मिळेल तिथपर्यंत आपलं एक आपलं ह्या सर्वपक्षीय कमिटीचं एक निवेदन हे दशरथदादा पाटील यांच्यामार्फत शिडकोला नगरविकास मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना द्यावं आणि त्यांनी साधारणतः गोरगरिबांच्या मूळ ग्रामस्थांच्या आणि त्या दृष्टीनं जे गावभले इथं 15 वर्षापेक्षा जास्त वर्षे राहतात असे कोणी इथं जरी आले असं राहिलं त्यांनी घरं बांधली असतील तर ती सुद्धा आपल्याला काय करायला रेग्युलाईज करावी लागतील. ही सरकारनं करावी अशी आमची मागणी आहे. आणि नाहीच जर मागणी मान्य झाली तर मग पुढं परत आम्हाला आमच्या पद्धतीनं आपल्याला जे दिवा पडलांचा रस्ता जो आहे आंदोलन करण्याचा तो आम्हाला चोखाळावा लागेल आणि त्या मार्गाने आम्हाला जावं लागेल. लोकनेते दिवा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं आज पनवेल तालुक्यामधल्या सिडको प्रकल्प ग्रामग्रस्त गावांमधल्या प्रतिनिधींची बैठक घेण्यात आली. मधल्या कालावधीमध्ये सिडकोच्या माध्यमातून
प्रकल्पग्रस्तची घरं बांधण्याच्या संदर्भामधला जो निर्णय शासनानं घेतलेला आहे, खरं तर सिडको प्रकल्पग्रस्त असतील किंवा ठाणे, रायगड, नवी मुंबई, पालघर या जिल्ह्यामधल्या भूमिपुत्रांनी लोकनेते दिपा पाटील साहेबांच्या नावानं केलेलं आंदोलन आहे, या आंदोलनाच्या भीतीनं सरकारनं घाईघाईमध्ये हा प्रकल्पग्रस्तांची घरं ही नियमित करण्याच्या संदर्भामध्ये हा आदेश काढलेला आहे. या आदेशामध्ये कित्येक चुका आहे. फक्त राहत्या घराखालचीच जागा ही भाड्यानं देणार 250 मीटरपर्यंतच देणार, राहत्या घराच्या व्यतिरिक्तचं बांधकाम मंजूर त्या ठिकाणी नियमित करणार नाही. या अशा पद्धतीच्या ज्या सर्व प्रकल्पग्रस्तांसाठी अन्यायकारक जाचक अशा पद्धतीच्या अटी आहेत, अशा अटींनी भरलेला हा आदेश रद्द करा हीच खरं तर सगळ्यांची प्रतिक्रिया होती. पण आता या ठिकाणी सारी मंडळी जी आहेत ती सगळी संभ्रमितमधल्या कालावधीमध्ये आली, कारण सिडकोच ह्याची माहिती सगळ्यांकडे पाठवते काय आणि सिडकोच हे मान्य असल्याबद्दलचा एक मसुदा पाठवते काय, याचा अर्थ असा की लोकांवरती हा निर्णय लादायचा हा शासनाचा प्रयत्न आहे. हा निर्णय कुठल्याही परिस्थितीत स्वीकारायला आम्ही तयार नाही हेच आज इथल्या लोकांनी सांगितलं. येणाऱ्या कालावधीमध्ये ही सारी मंडळी आपापल्या गावामधल्या लोकांशी चर्चा करून त्यांच्या प्रतिक्रिया या संदर्भात आम्हाला कळवतील आणि मग याच्या पुढच्या कालावधीमधली आंदोलनाची दिशा ठरेल.